न्यूज लाइन अचूक वेधक। राजकीय संकटातूनच आकाराला आलेल्या महाआघाडी सरकारसमोर संकटांची मालिका, मात्र संकटातही संयम व निर्धाराने जबाबदारी पार पाडणारे मुख्यमंत्री आणि त्यांचे मंत्रिमंडळातील सहकारी। पूर्वी राजेशाही अस्तित्वात होती, काही राजे लोकहितदक्ष झाल्याचे आपण इतिहासामध्ये वाचतो, जसे की छत्रपती शिवाजी महाराज। सध्या लोकशाही अस्तित्वात आहे, राजाप्रमाणे जनतेच्या पालकत्वाची जबाबदारी सरकारला किंवा सत्ताधारी मंडळींना पार पाडावी लागते। राज्यात 2019 अखेरीस राजकीय संकट निर्माण झाल्याने या संकटातूनच महाआघाडी सरकारचा उदय झाला। जेमतेम 2.5 महिन्यातच कोरोनाचे विश्वव्यापी संकट अवतरले, ते अद्याप कायमच आहे। दरम्यानच्या काळामध्ये वादळं, अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, ढगफुटी, महापूर, भूस्खलन अशी संकटामागे संकटे, अगदी आर्थिक संकट देखील महाआघाडी सरकारच्या माथ्यावरती असताना राज्याचा गाडा हा या सरकारला हाकावा लागत आहे। नैसर्गिक आणि राजकीय हेतूने पुरस्कृत संकटांना झेलत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आपल्या सहकारी पक्षातील ज्येष्ठांशी व मंत्रिमंडळातील सहकारी मंत्र्यांच्या संपर्क समन्वयातून काम करीत आहेत, मार्ग काढत आहेत। ऑनलाईन मीटिंग, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग, तर कधी प्रत्यक्ष फील्डवर जाऊन राज्यातील मंत्री जनतेला दिलासा देण्याचे काम करीत असल्याचे चित्र आहे। पालकत्वाची जबाबदारी पार पाडताना महाआघाडी सरकारमधील अनेक मंत्र्यांनी जनतेची मने अक्षरशः जिंकलेली दिसतात। रायगड जिल्ह्याच्या दुर्घटनाग्रस्त तळीयेला राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी भेट दिली, त्यावेळी त्यांच्या समवेत विजय वडेट्टीवार, आदिती तटकरे, अनिल परब हे सहकारी मंत्री देखील होते। या पाहणी दौऱ्यातले गांभीर्य किंवा मंत्र्यांच्या वागण्या बोलण्यातून ते सहज जाणवत होते। मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पावसापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी स्वतःच छत्री सांभाळली होती। मुख्यमंत्र्यांच्या संवेदनशीलतेचे प्रतिबिंब अनेक मंत्र्यांच्या कामातून आजवर पाहायला मिळाले आहे। सतेज पाटील, हसन मुश्रीफ, शंभूराज देसाई, राजेश टोपे, विश्वजित कदम, दत्तामामा भरणे, एकनाथ शिंदे, उदय सामंत यांच्यासह उद्धव ठाकरे मंत्रिमंडळातील अनेक मंत्र्यांनी आपली छाप कामाद्वारे उमटवली आहे। सहकार मंत्री व सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री बाळासाहेब पाटील यांनी तर गेल्या 2-3 दिवसात पायाला जणू भिंगरी लावल्यासारखे जिल्ह्यातील दुर्घटनाग्रस्त भागांना भेटी दिल्या। आपदग्रस्तांना भेटून त्यांच्याप्रती सहानुभूती व्यक्त केली, प्रशासनाला मदतीच्या संदर्भात आदेश किंवा योग्य सूचना केल्या। पाटण तालुक्यातील भूस्खलनाच्या आपत्तीत सापडलेल्या आंबेघरला पोचण्याचा खडतर प्रवास करताना बाळासाहेब पाटील यांच्यातील संवेदनशीलता, कर्तव्य जबाबदारी व पालकत्वाचेच दर्शन घडले। साहसी पर्यटनाला संमती देणाऱ्या ठाकरे सरकारमधील बाळासाहेब पाटील यांच्यासारख्या मंत्र्यांनी दाखवलेले साहस, कर्तव्य तत्परता व संवेदनशीलता हे या सरकारच्या वाटचालीचे प्रतिबिंबच म्हणता येईल। पालकमंत्री म्हणून बाळासाहेब पाटील यांनी दाखवलेली कार्यतत्परता व राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे स्वतः कार चालवून आषाढी एकादशी दिवशी पांडुरंगाला महाराष्ट्राच्या सुखासमाधानाचे साकडे घालताना पाहायला मिळाले। विठ्ठलाच्या चरणी लीनतेने बसताना आपण पाहिले, स्वतः छत्री धरणे असो अशा अनेक घटनातून एकच ध्वनीत होते, संकटांना भिडण्याचा लढवया बाणा व प्रजेच्या काळजीने घायाळ होणारे मन, कर्तव्यपरायणतेने पडलेली पावले। संकट ते तर कधीतरी सरेलच, मात्र मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांसह राज्यातील विद्यमान मंत्र्यांकडून जपले गेलेले समयभान याची चर्चा मात्र निरंतर सुरूच राहील। सुहास कांबळेसह अमोल टकले, द न्यूज लाईन, कराड।